మేలు సవాలి ಬರವಂತೆ ಅಂತಿಮ ಸರಿಗೆ ಗುಮ್ಮಟಿ ಕೈಜ ನದಿಶೆ ಚೌಥಾಧ್ಯಾಯ ಬರವಿ ಸರಿಮನೆಯ ಧ್ಯಾನಾವಿ ಸಂತಾಯ ಮದಾವಿ ಸರ್ವ ಶ್ರೇಷಿ ತನುಮನುಜುವೆ ಚಲಾಶಲಾಗವೆ ಅಗರ್ಗತ ಕರಾವೆ ದಾಶ ಶಾಲೆಯ ಜ್ಞಾನಾಲಾ ಪುತ್ರ काही लोक म्हणले तो बायको हातात धरून नेतो तो बायकोवर विश्वास नाही काही लोक म्हणले तो 5 वाजता कुत्र्याबरोबर हिंडतो चुडीदार नाही मग या जगात सुशिक्षित कोण ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो सुशिक्षित इंग्लिश मीडियम म्हणजे बाबळीवाणी उतारले कोणी उठायचं कोण खोल्या बांधा लोकांनी पोरं कुठून आणायची जेव्हा लोकांना पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढलं नाही आता लोकांनी कार्यक्रम बंद केला तर तुम्हाला उतार बर पोरग का अर्जंट यायची गोष्ट आहे का तू गाडी वाट्यावर उभी कर मी आता आणि ए लोकांना पोरं होतील कशी काय ज्यांना बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही आणि जे बायका करायच्या मूड मध्ये आहे त्यांना तुम्ही बायका देती नाही लोक करणार काय रेंज गेली काहींची रेंज बायको नाही रे काहींचा तर डिस्प्लेच गेला चित्रच दिस काहींना सॉफ्टवेअर मारून चित्र येईल इथं कोणतं ज्ञान ते ज्ञान ते ज्ञान आणि ज्ञान नसलो काय की मध्ये घडी देखणालाही पण गडी नाही गडी देखणालाही स्मार्ट गडी आहे कोणत्या वाटते त्याचा खिस घ्यावा पण गडी नाही ना ऐका यादी यादी ऐका साबरीचा उठवाध्याय वारियाचे ठावणे कशेळीचे चरणे बालकाचे मन कचोरीचे ठाण पुन्हा ऐका मुंगी किती फिरू द्या मेरू पर्वत कधी ओलांडू शकत नाही आणि मासा किती पोहू द्या समुद्र कधी तरू शकत नाही पापाची इष्टेट किती कमवा खानदान कधी सुखाला जगू शकत नाही पुरावा तेरावाध्याय मुंगी मेरू न ओलांडावे आणि मश्का सिंधू न ठरवे मुंगी मेरू पर्वत ओलांडू शकत नाही आणि मासा समुद्र तरू शकत नाही महिला मंडळ ए सून महिना तिसरा महिना लागला लागला तिसरा महिना सून महिना सून बाई म्हणली मला तिसरा महिना लागला माझी बाई म्हणते बाळा मुलाला डॉक्टर की नाही शेत करू ना काय आहे काय नाही ही चमची आईची त्यांना आलाय का ना गाडीवर टाकलं बायको मोटरसायकलवर घेऊन फिरणारी जेवढी माणसं आहेत ती माणसं पेट्रोल टाकायला जर गेली तर बायको पंपावर येत नाहीत लांब उभी करतात का पंपावर लिहिलेलं असते ज्वलाग्रही पदार्थ कारण कधी स्फोट होईल ऐका बरं कसं बारीक ए माझ्याकडं माझ्या शब्दाला विनोदाची झालर आहे पण झटका अध्यात्माचा आहे वरची जी झालर आहे ती कशी ती विनोदाची पण त्याला मेखा अध्यात्मातला आहे ऐका त्या सुनबाईला चेक करून आणलं तिला आता ए तिला आपण आता जड हंडा उचलू देत नाही त्रास देत नाही तिला खाण्याची व्यवस्थित ठेप झाली आपण तिला आता भात बीत असं हलकं चालत नाही खांड रसा
बाळे जेवण जोरात केलं, तिला कला यायला लागल्या, डॉक्टरकडे नेलं, बाळ आडू आलं, 16 टाके घातले, 71,000 रुपये डॉक्टरच बिल झालं आणि त्या बिचाऱ्या माऊलीला बाळ झालं. हिला 71,000 रुपये घालून आता लय बारीक आहे का बरं तुमचं, हिला खर्च झाला 71,000, तिला सुद्धा रुपया खर्च नाही. बरं तिला पोट भर अन्न कधी मिळेल याची गॅरंटी नाही. पण त्या बाळांमध्ये आणि आपल्या बाळात उत्तर नीट द्या, दोघांपैकी देखणं बाळ कोणच? कुणाच? माद्रीच. का? माद्रीला पिलू झालं ना, तिची जी जीव आहे ना त्या माऊलीची, माद्रीची, ती जीव इतकी पावन आहे, ती जर जिवेवर फिरली बाल पिलाच्या अंगावरून चाटते ती, तर त्या जिवेतल्या ताकदीनं ती बाल इतकं सुंदर दिसत का. कुणाच्याही घरात जर माद्रीचं पिलू असलं तर कुणालाही वाटतं त्याच्यावरून हात फिरवा आणि कुणालाही वाटत त्याचा मुका घ्यावा. ते बाळ जन्माला आलं ना तेव्हा त्याला डोळे नव्हते, पण त्याच्या आईचं स्तन त्याला आपोआप सापडलं. त्याला ती बिचारी सताड घर फिरून येते कॉलनीतून, कुठं मिळालं आता मंदिर तर ठुला नाही लोकांनी, कुठं मिळाला मंदिर बिंदिर तर मिळाला, नाही तर जवळजवळ काही नाही. पण आल्या बरोबर आहे ना अशी पाय पसरून देते, चार स्थानाला चार पिलं मनोसक्त पेतात, रुपया खर्च नाही पण तिन्ही पिलं गुबगुबीत येत. 71,000 घातले. एकच पैदा केलाय, कुपोषित आहे, कुपोषित. पोटात मोठ, तरी त्याची आजी म्हणते माझ्या वाघ आला पिलू झालं. सकाळ जीवन सकाळ मांजरीच्या पिलाला, कुत्रेच्या पिलाला, सापाच्या पिलाला, लाकडा टागणे घर्षण कर, दूधात गुणीय क्रिया कर, उसात साखरे प्रक्रिया कर, तुझ्या देवाय सा